तर आपण आलो या वाघेरी गावामध्ये. ज्या बैलांना तर वाघेरीचं नाव म्हणलं की पहिल्यांदा आपल्यासमोर दिसतोयच कांचा, हिंद केसरी कांचा. त्याचं पहिल्यांदा सगळ्या महाराष्ट्रात नाव निघतं. त्याचे मालक राजू पटेल आहेत. त्यांच्या कुठनं जाणूया की कांच्याला त्यांनी घडवला कसा, कुठून घेतला, काय म्हणजे कोणत्या कोणत्या शर्यती त्याने मोठ्या हिंद केसरी केल्या. तर चला. तर कांच्याला घेतला कुठनं तुम्ही? कांच्याला घेतला वाघेरीतून, जहांगीर मुल्ला यांच्याकडून. 2009च्या दरम्यान घेतलेला आपण जहांगीर मुल्ला यांच्याकडून. तेव्हा आदत होता. मग आपण शिकवला हे बैलाला आणि बैल पळायला लागला चांगला. म्हणजे काय बघून त्याला तुम्ही घेतलेला? बैल असाच म्हणजे ते अशोक ड्रायव्हर म्हणून होते, त्यांना सांगितलेले की आपल्याला वासरू घ्यायचं. तर ते एकदम जुने जाणते होते, तर त्यांनी घेऊन दिला आपल्याला. तर आणि त्याने चांगलं आपलं नाव बी केलं. आज म्हणजे आमच्यासाठी देवाने सगळ्यात मोठी गिफ्ट म्हणजे कांचा आहे आमच्यासाठी. देवानं जी सगळ्यात मोठी वस्तू दिली ती म्हणजे आम्हाला कांचा. कारण की माणसाच्या खिशात लाख रुपये असून दे पण माणसाला कोण ओळखत नाही. आज कांच्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात आम्हाला ओळख भेटली. पैसा म्हणजे सर्वस्व नाही, पण हे नाव जे कांच्याने दिले ना ते आमच्यासाठी खूप आहे. मग कांचा पहिल्यांदा कोणत्या मैदानात असं म्हणजे त्याने गुलाल केला? कांच्याने पहिले मैदान पाटणला बीबीला 2 नंबर केलेला. तर त्या मैदानापासून लागोतर 19 फायनल घेतलेले. मार खाल्ला नव्हता 19 मैदान. गवारांच्या गोट्या म्हणून होता बैल, तानाजी आप्पा यांचा. ती गाडी 19 मैदान फायनलला राहिलेली गाडी. म्हणजे सलग 19 मैदान जाईल तिथं फायनल, जाईल तिथं गुलाल. हा गुलाल. असं नाही की 1 नंबर केला, पण जाईल तिथे 19 मैदान गाडी फायनलला राहिली. म्हणजे गुलालात 19 गुलाला सोडलं नाही. 19 मैदान गुलाला सुटला नव्हता. लास्ट आमचा 19वा मैदान म्हणजे सुपण्याचा, तिथं 2 नंबर केला. नंतर आम्ही मार खाल्ला. मग ज्यावेळेस त्यानं म्हणजे असं गुलाल जाईल तिथं फायनल करत होता, मग त्यावेळेस तुम्हाला म्हणजे असं लोकांच्या काय प्रतिक्रिया होत्या? तीच बैल म्हणजे विकत बी मागत होते आपल्याला आणि बैलाला पायऱ्यासाठी बी मागत होते. चांगला पळत होता बैल. बैल हा दोन्ही खांदी आतून पळायचा, पण आतून पळण्यात बी त्याचा असा होता की बैल गाडी कधी पास व्हायला देत नव्हता. जसं बाहेरच्या बैलाला मार्केट होतं त्यावेळी पण कांच्या आतून पळून कांच्याला जास्त मार्केट होतं. म्हणजे बैल स्वतःच्या हिमतीवर गाडी लावत होता. म्हणजे कांच्याचं मुख्य असं महाराष्ट्रात सगळीकडे नाव कधी झालं? ह्याला कोळ्याच्या मैदानला, परत औंधच्या मैदानला, गार्डीला एक मोठे मैदान झाले होते त्या मैदानात. असे मोठमोठे मैदानात जेवढे झाले ना तेवढे फायनलला राहिले. आता बंदीनंतर पुण्यात एक मैदान झाले होते गदेचे, त्या गदेच्या मैदानला बी बैल फायनलला राहिलेला. आणि आम्ही असं ऐकलं की बंदीनंतर म्हणजे मोठं मैदान होतं, त्या तिथं एवढं वय झालं तरी देखील तो फायनलला राहिलेला. त्याचं काय सांगता? म्हणजे ती आमच्यासाठी म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. कारण की आज बैलाच्या 17व्या वर्षी बैल 200 गाड्यात फायनलला राहिलेला. महाराष्ट्र चॅम्पियन 2022 म्हणून मैदान होतं वांगीला. त्या वांगीत मैदानात 200 गाड्या जमलेल्या. म्हणजे ह्या नव्या रक्तांच्या बैलांच्या गाड्या मारणे म्हणजे हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण बैलाने कधीच आम्हाला खाली मान घालायला दिली नव्हती आणि त्या मैदानात बी कधी म्हणजे बैल फायनलला राहिला. नंतर मग फायनल दुसऱ्या दिवशी सकाळी होते, तर सगळ्यांनी विचार करून म्हणले राहू दे, फायनलला राहिला बास झाले. मग तिसऱ्या दिवशी नाही पळवला. म्हणजे तुमचा कांच्या फायनलला राहून पण त्यांनी पळवलं नाही. म्हणजे बघा त्यांचं आता म्हणणं कसं झालं की बैलाचं वय झालं, त्यांना गट पास केला, सेमी पास केला त्यांनी, म्हणजे त्यांचं मनच जिंकलं. ते म्हणले फायनल केल्यागतच झाले आपल्याला. म्हणजे आम्ही खरं तर फायनलच्या हिशोबाने गेलं नव्हतं. कसं बैलाला फेरा पडला तर बैल खाणं पिणं व्यवस्थित राहील त्या हिशोबाने गेलेलो, पण बैलानं ते आम्हाला गुलालच घेऊन दिला. आणि ते बी 200 गाड्यात. म्हणजे बैल पहिला लहान होता तेव्हा पळत होता, तेव्हा ताकद होती. आज 17व्या वर्षी 200 गाड्यात फायनलला राहणं म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे असा विक्रम कधी झालाच नाही, त्याने ती करूनच दाखवला. आमच्यासाठी तर करून दावले की बैल ह्या वयात बी मी तुम्हाला साथ देतो. म्हणजे तुमचं नाव तो खाली पडूनच देत नाही देत.
म्हणजे त्याचा असा काय स्वभावात बदल होतो का मैदानात गेल्या? हो होतो की, म्हणजे इथं आमचं एकदम शांत असतो, पण मैदानात गेल्यावर एकदम रागीट. बैलाला कधी गाडी पास झालेली बैलाला आवडत नाही. बैल जर गाडी पास झाली तर घरी आल्यावर बैल कधी पाणी पित नाही, शिंगानच पाण्याची बादली उडवतो, दिवसभर अन्न खात नाही. बैलाचं पहिल्यापासून लहानपणापासून आहे, बैलाला गाडी पास झालेली आवडत नाही. म्हणजे ते रक्तातच रक्तातच आहे. आता बी गाडी जर आपण फिरवायला नेला आणि एखादी बैलगाडी पुढे गेली तर बैल असा एकदम रागाने होतो. बैलाला आवडत नाही गाडी पास झालेली. एखादं असं तुमचं आठवणीतलं मैदान सांगा की त्यांनी तुमचं नाव केलंय तिथं. नाव म्हणजे आता बंदीनंतर उमरतचं मैदान झालेलं, तर मिर्झा जीवन ड्रायव्हर नाव यांचा मिर्झा आणि कांच्या गाडी पळत होती. लगातार 8-9 मैदान गाडी फायनलला राहिलेली. आणि उमरतचं मैदान असं होतं की त्या मैदानात महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या गाड्या आलेल्या. त्या मैदानात गाडी आमची फायनलला राहिलेली. सेमीला गटाला चांगल्या गाड्या मारल्या आणि फायनलला 2दा गाडी आमची सुटून आली पुढे. मग तिसऱ्यांदा आम्हाला 1 नंबर फाटी होती, मग तिसऱ्यांदा सुटल्या सगळ्या गाड्या, तेव्हा 3 नंबर झालं. ते सगळ्यात मोठे म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्याच गाड्या होत्या. म्हणजे 2दा गाडी सुटून आली तरी 3 नंबर केला. 3 नंबर केला म्हणजे 1 नंबर केल्या का झालं. 1 नंबर केल्या का झालं. आणि त्या गाडीनं 9 मैदान मार खाल्ला नव्हता. मग एकदमच पार बंद झाले. मग बिनजोड, तर बिनजोडला आपण कधी बैल पळवत नाही. म्हणजे बिनजोड तुम्हाला इंटरेस्ट नाही, कधीच नाही. म्हणजे काय मैदानातच कांच्या मैदानात. तर त्या काळात जेव्हा कांच्या म्हणजे असा आदत दुशावयामध्ये होता तेव्हा त्याच्या काय म्हणजे अशा आठवणी येत्या की कुठल्या मैदानातल्या? कोळ्याच्या मैदानला, कोळ्याचं मैदान म्हणजे आमच्या कराड तालुक्यात सगळ्यात मोठे मैदान. त्या मैदानात बैल फायनलला राहिला. नंतर औंधच्या मैदानात, कोरेगावला, असं चांगल्या मैदानात बैल राहिलेला. मग त्यावेळेस एवढी मैदानात राहत होता, मग त्यावेळेस कसं म्हणजे घरच्यांचं काय असायचं? घरच्यांचं म्हणजे विरोधी पहिल्यांदा असायचं, पण तेवढा सपोर्ट बी असायचा घरच्यांचा. म्हणजे कधी लवकर जायचं असलं तर आमच्या दोघे घरचे उठून पोरांच्यासाठी भाकरी वगैरे आहे. म्हणजे विरोध तर असतोच, पण आता सपोर्ट बी तेवढा आहे. म्हणजे त्याच्यावर घरच्यांचं प्रेम पण तेवढं? हो, प्रेम बी आहे तेवढे. म्हणजे त्यांना पण आवड आहे? त्यांना आवड आहे, म्हणजे माझ्यामुळे त्यांचं काही नाही, पण म्हणजे तुमच्यामुळे सगळ्यांना घरची आवड निर्माण झाली या क्षेत्रातली. आणि कांच्यानं आवड त्यांना निर्माण करून दिली. कांच्याने म्हणजे आमच्या खूप दिले. त्याचे उपकार आम्ही आयुष्यभर कधी त्याच्यासाठी किती बी केले तरी त्याच्या बरोबरी नाही करू शकत, एवढं कांच्याने आम्हाला दिलं. म्हणजे ह्या क्षेत्रात आल्यानंतर तुमच्या जीवनात काय बदल झाला? जीवनात बदल म्हणजे कसं असतं, माणसापाशी किती पैसा असला तरी त्याला काही व्हॅल्यू नाही, पण जी माणसं भेटतात. आज आपण पुण्या मुंबई पर्यंत गेले तरी माणूस एक कांच्याचं मालक म्हणून ओळखतात. माणूस माणसात येतो. सगळ्यात हे असेल तर हे बैलगाडा नाद असेल की माणूस माणसामध्ये येतो. किती बी मोठा असला किती बी लहान असला तर एक मैत्रीचा संबंध होत्यात बैलगाडी क्षेत्रामुळे. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात तुमचं नाव त्यांना आणलं, उजेडात आणले. आम्हाला पहिले एवढे नाद नव्हते, पण या बैलामुळे आज आम्हाला माणसात उजेडात आलो आम्ही. तर त्या काळातल्या नाताच्या शर्यती तुम्हाला काय फरक जाणवतो? तेव्हाच म्हणजे मैत्रीच्या नात्याने पैरे व्हायचे. कधी कुणी 1 रुपया देत नव्हता आणि कोणी 1 रुपया घेत नव्हता. आता म्हणजे माणुसकीच राहिली नाही. पैसा म्हणजे सर्वस्व झालाय. म्हणजे वायदीशिवाय कोण कोणाला बैलच देणार, पण तेव्हा तसं नव्हते. पैरा, आता आमचं उदाहरण घ्या, 19 मैदान आमचा पैरा फुटला नव्हता. तर आता असं आहे की आज 1 नंबर केला की उद्या पैरा दुसरा असतो. तर त्यांना पाहताय ते कांच्याच्या आणि त्यांचं खूप जवळचं नातं आहे. तर तुम्ही काय सांगताल कांच्याबद्दल? मला सांगायचं म्हणजे एकच, मी सर्व्हिसमध्ये होतो बॉम्बेला. तरी पण इथं आलो, कांच्या पळा निघाला की मी राहणार. बैलानं कधी आपल्याला धक्का बी लावला नाही. बॉम्बेला बदलापूरला नेला होता शेतीला, तिथे मी सकाळी नाईट काढायचो, सकाळी दिवसभर बाहेर आलो, पुन्हा संध्याकाळी घरी. अशी माझी खावीच होती पाहिला. म्हणजे असं म्हणजे मला असं सांगितलंय काय की
कांच्यानं तुम्हाला असं बघितलं जरी किंवा तुमचं असं त्याला वाटलं की भास जरी झाला की तुम्ही आलाय तर त्या स्वभावात एकदम अग्रेसिव्ह पण आहे काय तरी सांगत चला येतो. हा म्हणजे कसा काय असायचा बदल कसं काय काय त्यालाच माहित, बैलालाच माहित काय आहे हा ते. म्हणजे कोण आला आपल्याजवळ, हा आपल्याला काय करणार आहे, बैलालाच कळतं म्हणजे माणूस आहे का दुसरा कोण आहे. म्हणजे फरक काय त्या तुम्हाला जाणवायचा तुम्ही दिसल्यानंतर त्याच्या काय स्वभावात नाही, स्वभाव चांगलाच असतात, हम्म, फ्रेश एकदम लाडागत. हम्म, कधी झाडा गेलो तर कधी शिंग नाही हलवलं आपल्याला अजूनपर्यंत. हम्म, आणि आम्ही गाडी पुढे धरणार हम्म. बैलापाशी, म्हणजे पुढं गाडी आली की धरायला तुम्ही धरायला असाल. आम्ही जाणार. हम्म, पण कधी बैलांना आपल्याला शिंग उचललं नाही की हे कधी काय केलेलं नाही. कधीतरी जाऊन बी हा हम्म, आड्याव, हम्म. एवढं आमचं प्रेम होतं बैलावर, म्हणून आम्हाला शिंग हलवीत नव्हतं. म्हणजे त्याला असं कळतंय की हा माणूस आपल्यासाठी खूप भरपूर झटलाय. जातच जनावर, हा, जनावरला माहितीच पडतं नाही की माणूस कोण आहे ह्यो हम्म, आणि कोणासाठी आलाय, हम्म, तो कशाला मारील आपल्याला. आणि मार म्हणजे त्याला सण होत नाही, हम्म, मारलं म्हणलं की तो बिघडला, हम्म. अशी त्याची बैलाची खावीच आहे. त्याचं त्या काळात नियोजन कसं कसं असायचं मैदानात. नियोजन मालकच करायचे, मग आम्ही माग आहेच की. हा म्हणजे कसं कसं असायचं. कसं कसं म्हणजे बैलच तसा टाकायचा, हम्म, असा बैल पैसे देऊन कोणाला दिलेला नाही आम्ही. हा. आज टाकायचं हम्म. अड्ड्यात, तुझा बैल पळतोय टाक तर पायरा पुन्हा, नाही तर कट. तर शेट त्याचं असं मोठ्या मोठ्या कोणतं बैल असते टॉपची त्या पाहिजे. तेव्हा येळगावकरांचा महाराज, गवाऱ्यांचा गोट्या, हा, मामुलकरवाडीचा शिवराज, हा, ती बी गाडी चांगली पाहिजे. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा मिर्झा, हम्म, रफिक पहलवान यांचा सोन्या, हम्म, उत्तमबा वाटेगाव यांचा राजा म्हणून एक काळा बैल होता, त्या बैलावर एक चांगली गाडी पाहिली. हम्म, असं तेव्हाचे लासुरण्याचा हम्म. लासुरण्याचा एक बैल होता, त्या बैलाबरोबर एक चांगली गाडी पाहिली. हम्म. मग तेव्हाच्या मोठ्या मोठ्या बैलांबरोबर चांगल्या गाड्या पाहिल्या. आता कांच्या म्हणजे असं तुम्ही बाहेर गेले की तुम्हाला असं कोण विचारतं का विचारतोय कांच्या कसा आहे. आणि काही काही जण असं आहे की जर करवडीच्या इकडे कुठे मैदान असले ना तर बैलाला बघायसाठी येतात. हा, अशी वरची माणसं, बाबा बैल कसा आहे हा. की नाहीतर मग फोन करणार, कधी बी फोन करतात. हा. आणि असं नाही की कांच्या आमचा बैल कसा आहे म्हणून असं फोन करतात. हम्म, आमचा बैल कांच्या कसा आहे, हम्म. येतात सारखे फोन येतात. मग बाई इकडे मैदान असले तर बघा येतात बैलाला. म्हणजे त्याचे फॅन्स लोक त्याला तुम्हाला कॉल करतात की हो, त्याचा फोटो वगैरे हो, काढायसाठी. म्हणजे त्याच्यावर अजून भरपूर सगळ्यांचं प्रेम आहे. हो हो. तर त्याचं आता कसं कसं असतंय रोजचं नियोजन. रोजचं काय आता जरा त्याला फिरवा हे काढलंय, आता फेऱ्याचं एक नियोजन करायचं. कारण की मैदानात आता मैदान बंद आहे, मैदान चालू झालंय की आता मैदानात काढायचंय त्याला. काढायचं आहे का. हा. तर मग त्याला असं व्यायाम काय काय तुम्ही घ्या. व्यायाम काय पाहुणी हम्म, छकड्यालाही कधी झुकलं नाही, आपण असंच मोकळे फिरवतो. 2-3 किलोमीटर हे फिरवून आणायचं. हम्म. आता त्याचं एक्झॅक्ट काय वय आहे. आता 18 वर्ष चालू असेल त्याला. 18 वर्ष पूर्ण झालं तर निकाल त्याचा पारा अजून अजून तसाच आहे. तसाच आहे. काय बदल नाही. नाही मग त्याचं काय रहस्य सांग चला. काय त्याच्या रक्तातच ते आहे, म्हणजे पळणं हे त्याच्या रक्तातच आहे. हा, तुम्हाला सांगितलं ना, देवानं सगळ्यात मोठी गिफ्ट दिली ती आम्हाला कांच्या म्हणून दिली. त्याची जात नक्की कोणती आहे शेट. दुगल मध्ये, म्हैसूरी दुगल मध्ये येते. हा, म्हैसूरी दुगल मध्ये येते ते. तर त्यांना बघताय तुम्ही ते सगळा सांभाळ हो करतात. ते. तर तुम्ही काय सांग चला या की जरा 2 शब्द सांगा. बैलाचा विषय म्हणजे ह्या बैलामुळे तर मला माणसात किंमत मिळाली. हा, आणि आता 10 वर्ष झाली ते कामाला आहे. हा, आणि 4 माणसात आपल्याला ह्या बैलानं किंमत मिळाली. आणि आज पोहोचतो बैलानं मला कवा शिंग लावलं नाही, काय नाही, काय हा. कवा बी काय केलं. म्हणजे कसं कसं तुम्ही त्याचं नियोजन करता रोजचं. हाय असंच नेहमी हा. काय येईल ती करायची सगळे ते हा. बैलाचं नियोजन सगळं. हम्म. सगळं नियोजन हेच करते, पण आपलं मीच सांगत मी असलो तर म्हणजे तुम्ही असलं की तो शांतच असतो एकदम. हो, काय नाही करत. आणि त्याच्या येते आमची वडील मारत मोठं, त्याच मध्ये कवा मारत नाही, काय नाही. हम्म, असा अड्ड्यात बिड्ड्यात जर गेला तर दुसरा माणूस आला तर जातो. हम्म. आणि त्याला फॉक जर मारली तुम्ही 10 वर्षांनी जरी आला तर बैल तुमच्या अंगावर. म्हणजे त्या डोक्यात राहत. हा, त्याला मारायचं ना, जेवढं तुम्ही शांत घेतला तेवढं हे काय नाही.
म्हणजे प्रेम त्याच्यावर जेवढं करेल तेवढं तो जवळ येतो. आणि ह्या बैलामुळे आपल्याला कोण विचारत नव्हतं, या बैलामुळे मला तर किंमत आहे. हा त्यामुळे ह्या बैलाला मी कवा दिसत तर कामाला नव्हता का नाही, बाहेर गेला होता तो बैलाला बघायसाठी येत होता. म्हणजे दुसऱ्याच्या कामावर याचा बैल बघायचा, आम्ही नसताना बैलाच्या पाठीवर हात फिरवायचा, मग जायचा तो. एवढं त्या म्हणजे त्याचं बी तिच्यावर प्रेम आहे बैलाला. तर शेट त्याचे असे किती मैदान झाले अशी सगळी मिळून? मैदान ती पण 100 पेक्षा जास्त बैलाचं फायनल आहे ते. आणि अशी मैदान किती झाली? मैदान एक झाले असतील 150-200. 200. हो. किती वर्ष सरासरी पळाला कांच्या? पाहिलंच की आता एक हे वर्ष बंद केला, बंदीमध्ये बी बैल पळत होता, मैदानात जात होता. नाही नाही, त्या एक ह्याच्यामध्ये पळाला 3-4 वर्ष चालू मध्ये. म्हणजे ज्यावेळेस चालू होती त्यावेळेस 4 वर्ष सलग पळत होता 3-4 आणि वर्ष कंटिन्यू नावात. आणि टॉप मध्ये बैल पळत होता. म्हणजे आता जर सांगतात ना, तेव्हा पहिल्या 10 मध्ये बैल पळत होता, टॉप मध्ये पळत होता. म्हणजे त्या काळात कसं होतं की आता कांच्या नंबर घेतोय तर तीच गाडी अशी एक सीझन अशी एक नंबर घ्यायची, त्याचं काय असायचं? तेव्हा बैल बी पळत होती आणि माणसं म्हणजे पैरा फुटत नव्हतं, बैलांची मन जुळत होती. आता कसं होतं, बैलालाच कळना कुठल्या बैलाबरोबर कसं पळावं. रोज एक त्याच्या बरोबर बैल, त्या बैलालाच जजमेंट नाही. म्हणजे कसं असतं, कुठला बैल खेळ घेऊन पळतो, कुठला आत लागून पळतो, तर त्या बैलालाच जजमेंट येत नाही कसं पळायचं आपण. तेव्हा कसं होतं, बाबा गाडी एकदा जुळली की गाडी फोडत नव्हतं, आणि आम्ही कधीच फोडत नव्हतो. आमचं एक होतं की बाबा काय नाही, गाडी जमली तर आम्ही पायरा फोडत नव्हतो. त्यामुळं बैल बी आमचा लागोपाठ गुलाला तर राहायचा. म्हणजे पैरे जास्त काय टिकून राहायचं, कारण तेव्हा वैदीचं बी प्रमाण अजिबातच नव्हतं. आता वैदीचं प्रमाण झालं जास्त, त्यामुळे पैर टिकना. मग त्या काळात आता फोन नव्हते, काय नव्हते, म्हणजे मग पैरे कसं काय? घरी यायचे, घरी येऊन पैरे. हो, ते एक होते पहिले, घरी येऊन पैरे करायचे, मग मैदानात भेटून. पण आता असा फोन असून बी मैदानात गेलं तरी कळत नाही की ह्यो बैल आपल्या बरोबर आज पाळणार आहे का नाही. पण तेव्हा फोन नव्हतं, पण असं होतं की 8 दिवस पायरा झाला तरी तोच बैल आपल्या बरोबर पाळणार, एवढं माणसाला हे होतं. म्हणजे त्यावेळेस माणसांचा एकमेकावर असा विश्वास होता. आज असं आहे की आज पायरा झाला तर उद्या तो आपल्या खाली येते का नाही ह्याची गॅरंटी नाही आपल्याला. त्यामुळे त्या जोड्या बहुतेक एक सीझन एकच नंबर कायम फायनल मध्ये. म्हणजे त्या काळचं तेच रहस्य होते, पायरा फुटतच नव्हता लवकर. आणि म्हणजे त्या काळच्या माणसांचं कसं काय असायचं, म्हणजे काय तेव्हा माणसं म्हणजे गुलालाला महत्व देत होती, नाही तर तेव्हाच बक्षीस बी कमी असायचे, प्रवेश बी कमी असायचे. त्यामुळं तेव्हा काही एवढे हे नव्हते. म्हणजे निकालाच आता व्हिडिओ नव्हते किंवा काय व्हिडिओ नव्हते, परफेक्ट. हो, नाहीतर असं कधी भांडणं नाही. आज स्क्रीन लावून बी भांडणं होत्यात, तेव्हा बिगर स्क्रीनचं कधीच. आमचं तर ह्या 17-18 वर्षात कधी निकालासाठी भांडणं झालं नाही. मार खाल्ला म्हटलं ना, आम्ही गाडी वळवून घेत होतो, कारण की आम्हाला बैलावर बी गॅरंटी होती. काय नाही, एक मैदानाचं जाऊ दे, पण पुढच्या मैदानात बैल आपली गाडी मारणार. म्हणजे आत्ताच्या मुलांना तुम्ही काय संदेश देताल, कसं नियोजन करावं? नियोजन म्हणजे कसं, एका हार म्हणजे कायमची हार नसते, एक विजय म्हणजे कायमचा विजय नसतो. त्यामुळं माणसानं संयम ठेवावा. एक आज हार झाली, पुढच्या मैदानात जीत होईल. जीत ही आपल्या कधी ना कधी भेटणार. त्यामुळं काय म्हणजे भांडणे करून काय होत नाही साध्य. ह्या क्षेत्रात खरं म्हणजे माणूस कमवण्याचं क्षेत्र आहे. वैयक्तिक माझं तर मी ह्या क्षेत्रात मला माणसं खूप चांगली भेटली, त्यामुळे भांडणं करून ही काय होत नाही. आपलं संयमानं खेळावं, ही परंपरा आपली कायम टिकावी, ह्यासाठी सगळ्यांनी खेळ म्हणून बघावा. म्हणजे प्रयत्न करत राहायचं, प्रयत्न करावा, यश येणारच, यश तुम्हाला येणारच. आता आमच्या बैलाच्या पायाला लहानपणी लागलेलं आहे. आम्ही रात्री 1-2 वाजेपर्यंत बर्फानं, तर आम्हाला काय नवीनच आम्ही नादात होतो, तर सगळे म्हणायचे कशाला ते वासरू ठेवले तुम्ही, विकून टाका, ते काय पाहणार आहे का. पण आमची एवढी जिद्द होती, आमची 8-10 पोरं अशी होती की रात्री 2 वाजेपर्यंत इथं
बसूनच असायचे. सगळा बर्फाने पाय शेकायचं, औषध परत कोण सांगेल ते औषध करायचे. तर मग बैलाने बी, आणि त्या मैदानाला जेव्हा ह्यो बैल फायनलला राहिला तेव्हा आम्ही घरातले कोणच नव्हतं, सगळी गावातल्या पोरांनी घेऊन गेलेला आणि त्या मैदानात बैलाने 2 नंबर केला. म्हणजे त्या बैलांना बी त्याने दाखवून दिले की तुम्ही कष्ट केले त्याचं तुम्हाला फळ दिले त्यानं. कारण की पहिल्या मैदानाला आम्ही कोणच नव्हतो, घरातलं आम्ही कोणच नव्हतो, आमचं पप्पा तेवढे गेलेले आणि गावातली पोरं. तर एवढं सगळं होत होतं, त्यानं नाव केलं. मग आता त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे काय नाही, आता त्यानं हाय असं बसून खावे आपलं, त्याच्याकडून आता काय अपेक्षा नाही. अपेक्षेपेक्षा जास्त त्यानं दिले आपल्याला. ते हाय असा राहावा करून दिले अख्ख्या अख्ख्या महाराष्ट्रात. आपल्याला कोण विचारत नव्हतं, ह्या कांच्यामुळे आज महाराष्ट्रात आपली ओळख आहे. हीच अशी आम्हाला तरी कोण विचारते, त्याच्यामुळेच आम्हाला ओळखलं. तर म्हणजे कांच्यावर असं ड्रायव्हर कोण असायचं? ड्रायव्हर पहिलं दादा ड्रायव्हर म्हणून होतं, परत शापूरचे बाळव ड्रायव्हर, परत तुमचं परमत ड्रायव्हर, विकास ड्रायव्हर आपशिंगेचं, आता असं चांगले ड्रायव्हर. आणि त्याचं म्हणजे ह्याच सुट्टी मेकर वगैरे नियोजन कोण करायचं? सुट्टी मेकर म्हणून आमचं मोशिम भैया, एक गावातला नाशिब भैया म्हणून, हे दोघच. बैलाचा असं आहे की ते आशिब म्हणून आहे, तो जसा पाय टाकतो तसा बैल त्याच्या पायावर पाय टाकतो पुढं. तो जेवढा पुढं चालेल तेवढाच बैल चालणार, त्याचा पाय बघून बैल पाय टाकतो पुढं. म्हणजे ती खासियत आहे. म्हणजे आता तर आशिब शिवाय बैल कोणाला जवळ यायला देत नाही, सोडाय, आणि आशिब शिवाय बैल बी कोण सोडत नाही. तर त्यांनी आपल्याला एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि कांच्या तुमचं असंच अजून नाव ठेवलं आणि अजून वर काढलं, कांच्या सारखे अजून बैल तुमच्या दावणीला निर्माण होत जातील. आता झालाय छोटा कांच्या. तर छोटा कांच्या त्यांचा दिसलच आपल्याला पुढे मैदानात. तर धन्यवाद.